गेल्या 2 दशकांपासून बाल हक्क संरक्षण आणि युवा कल्याणासाठी समाजसेवेत कार्यरत असलेले एक सन्माननीय नाव म्हणजेच पीटर बॉर्जेस. HIV प्रतिबंध, लैंगिक आरोग्याविषयी जागृतीसाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. 2021 ते 2024 या काळात त्यांनी गोवा राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचं अध्यक्षपद भूषवलंय. त्यांच्या कार्यासाठी त्यांना 2019 साली GCI यूथ आयकॉन पुरस्कार, नॅशनल यूथ आयकॉन पुरस्काराने गौरविण्यात आलं. बालकांचा सर्वांगीण विकास होऊन प्रत्येक बालकाला समान संधी मिळावी यासाठी कार्य करणाऱ्या पीटर बॉर्जेस यांना मानाचा मुजरा.